नमस्कार, संगीतास क्रोशे आर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत। आज आपण थोडासा वेगळ्या पद्धतीचा कलरफुल असा हार पाहणार आहोत। हा गणपती बाप्पासाठी यूज करू शकतो। आपण दुर्वांचा हार जसा बनवतो त्या टाइप मध्ये दिसतोय बघा। आर्टिफिशियली प्लास्टिकच्या दुर्वांचा बनवण्यापेक्षा हा असा ऊलचा बनवलेला खूप छान आणि अगदी चांगला लुक आलाय बघा। शायनी ऊल असल्यामुळे रेशम ऊल टाइपच्या ऊल सारखा आहे थोडंसं। ही जी ऊल आहे ती मी वापरलेली आहे 6 प्लाय ऊल, त्यामुळे थोडी जाड वाटते। पहा तुम्ही 8 प्लाय ऊल वापराल तरी सुद्धा छान वाटेल, पण बारीक ऊलचा हा एवढा चांगला दिसणार नाही। चला तर आपण स्टार्ट करू। लागणारं साहित्य सर्वप्रथम पाहू। हार बनवण्यासाठी लागणारं साहित्य ही मी मल्टी कलर ऊल घेतलेली आहे। ही पहा सगळे कलर्स त्याच्यामध्ये आहेत आणि थोडीशी जाड आहे, मलमल टाइपची आहे। ही मी Amazon वरून परचेस केली आहे। ही सुद्धा Amazon वरून परचेस केली आहे। ही पहा ही थोडीशी लाईट ग्रीन कलर शेड मध्ये आहे आणि ह्याला अशी पहा दुर्वाला जशा साईडला काड्या असतात त्या टाइप प्रमाणे ही अशी फर आहे। दोन्ही ऊल मी Amazon वरून परचेस केलेले आहे। याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देईन। तुम्हाला परचेस करायचे असेल तर त्या लिंक वरून तुम्ही परचेस करू शकता। ही ग्रीन कलरची लेस आहे जी आपण हार बनवताना सेंटरला आणि एक ॲज अ लेस म्हणून वापरणार आहोत। आणि मी क्रोशे हुक वापरणार आहे इंडियन नंबर 8 अँड UK नंबर 5.0 mm। चला तर आपण स्टार्ट करू। स्टार्टिंगला आपण अशी पट्टी बनवून घेणार आहे। ही ग्रीन कलरचा ही जी लेस आहे त्याचा बेस पकडून मल्टी कलरच्या ऊलने अशी पट्टी बनवायची आणि त्याला बॅकला आपण हा जो ग्रीन कलरची फर ऊल आहे चमकीवाली ती ऊल आपण बॅक साईडला वापरणार आहोत। ही अशी पट्टी स्टार्टिंगला बनवून घ्यायची। ही ॲज इट इज अशी पट्टी म्हणून सुद्धा आपण छान वापरू शकतो। बाप्पाला हार किंवा कुठल्याही मूर्तीला हार घालायचा असेल तर, किंवा एंडिंगला आपण याला शेप पण देणार आहोत। मी आधी पहिली ही पट्टी बनवून घेते आणि ही पट्टी मला 12 इंचाची बनवायची आहे। तर 12 इंचासाठी मी मेजरमेंट घेतलेलं आहे 12, या साईडची 12 या साईडची 12 म्हणजे 12 + 12 24 इंच प्लस ही खालची जी बाजू आहे ती +6 करायची आपल्याला। म्हणजे कारण मी थोडंसं हे आखुडतं घेणार आहे आणि त्याला शेप देणार आहे म्हणून। मग 12 + 12 24 + 6 इंच असं मिळून 30 इंचाची मी ही अशी लांब अशी ही पट्टी बनवून घेणार आहे। हे पहा हे मेजरमेंट साधारण हे 30 इंचाचं मी बनवून घेणार आहे। हे पहा साधारण थोडंसं मागे पुढे 30 इंचाचं मी बनवून घेतलेलं आहे। आता आपण पट्टी बनवताना जे ही लेस वापरणार आहोत ती 30 इंच प्लस बॅक साईडला लेफ्ट साईडला थोडा 6 ते 8 इंच दोरा ठेवणार, लेस ठेवणार। तशीच राईट साईडला पण 6 ते 8 इंच लेस ठेवणार। त्यामुळे साधारण प्रमाणित 45-46 इंच किंवा टोटल मिळून 50 इंच दोरा घेतला तरी चालू शकतो। त्याच्यामध्ये मी एवढी ही 7 ते 8 इंच लेस सोडते आणि मल्टी कलर दोऱ्याने इथे स्टार्ट करते। स्टार्ट तुम्ही इझिली नॉर्मल दोऱ्याने गाठ मारून सुद्धा करू शकता, पण मी इथे स्लिप नॉट बनवते। जमत नसेल स्लिप नॉट तर इथे डायरेक्टली गाठ मारू शकता तुम्ही अशा पद्धतीने। हे पहा अशी, पण ही लूज ठेवायची थोडीशी जेणेकरून आपल्याला हे असं खेचता येईल। बेटर वे की स्लिप नॉट बनवून केलं तर ते इझिली खेचता येतं आपल्याला, म्हणून मी प्रिफर करते स्लिप नॉट। हे पहा अशा पद्धतीने सुई वरती ठेवायची। हा दोरा आणि सुईच्या मध्ये अशी लेस घ्यायची पकडायची आणि इथे असं हे फिक्स करायचं हे आणि हवं तेवढं टाईट करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे ही लूज नॉट राहते। तर 4 चेन घ्यायच्यात, 1 2 3 4। क्रोशाच्या बाजूची चेन सोडायची आणि त्याच्या पुढच्या 3 चेन वरती प्रत्येकी एक सिंगल खांब बनवायचे आपल्याला। 1 2 3
हे पहा, एक चेन घ्यायची आहे आणि पुन्हा तसं जसं आपण आधी केलं तसं ही जी लेस आहे ती लेस दोऱ्याच्या आणि सुईच्या मध्ये अशी घ्यायची आणि नॉर्मल स्लिप स्टिच बनवायचा असं। सेम तसंच पुढे 1 2 3 4 चेन घ्यायच्या, क्रोशाच्या बाजूची चेन सोडून पुढच्या तिन्ही चेन मध्ये प्रत्येकी एक एक सिंगल खांब, एक चेन घ्यायची, लेस दोऱ्याच्या वरती ठेवायची, सुई आणि दोऱ्याच्या मध्ये आणि स्लिप स्टिच करायचं। हे सेम पॅटर्नने आपल्याला 30 इंचापर्यंत कंप्लीट करत जायचे। 4 चेन, एक चेन सोडून प्रत्येकी एक अशा पद्धतीने सिंगल काम, 3 सिंगल काम एव्हरी टाइम। सिंगल काम झाले की एक चेन घ्यायची, एक चेन झाल्यावर आपल्याला लेस घ्यायची आहे, इथे लेस घेतली की ही स्लिप स्टिचने क्लोज करायची, जेणेकरून आपल्या एका साईडला पूर्णपणे हे येत जातील। हे असं मी हवं तेवढं लांब मी कंप्लीट करून घेते। हे पहा, इथे आता हे 9 स्टिचेस बनवून घेतलेले आहेत। हे 9 बनवल्यावर किती होतात, माझे 7.5 इंच होतं। म्हणजे मला जर 30 इंच बनवायचं असेल तर 9 चौक 36 36 हे बनवून घ्यायला लागतील एका लाईनमध्ये। मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त इथे 9 घेतलेले आहेत, पण ॲक्च्युअल माझी बनवते त्याच्यात मी हे टोटल 36 पॉपकॉर्न स्टिच घेतलेले आहे। 36 स्टिचेस हे जे असे आहेत ते 36 घेतलेले आहेत। आता आपल्याला दुसरी बाजू पण बनवून घ्यायची। दुसरी बाजू कशी बनवतात ते पाहू। इझिली जसं आपण इथे बनवलं सेम पॅटर्न आहे, फक्त आता इथे असा दोरा न घेता इथून घ्यायचा आहे। आपण इथून दोरा घ्यायचा आहे असा, म्हणजे हे लॉक होते। पुन्हा 4 चेन घ्यायचे आहेत आणि क्रोशेच्या बाजूची चेन सोडून पुढच्या तिन्ही चेन मध्ये प्रत्येकी एक एक सिंगल खांब बनवायचा आहे। पुन्हाही तसंच अशी घालायची। ही जी आहे त्याची उलटी बाजू घ्यायची, बॅक साइडने असं घालून आधी एक चेन घ्यायची आपल्याला, सॉरी 4 चेन मध्ये क्रोशेच्या बाजूची एक सोडून उरलेल्या 3 चेन मध्ये आपण घातलेत प्रत्येकी एक एक सिंगल खांब। एक चेन घ्यायची, पुन्हा इथे पाठच्या साइडने क्रोशे टाकून स्लिप स्टिच करून घ्यायचं, जेणेकरून हे बघा हे ह्याच्यामध्ये अडकलं आणि 4 चेन घ्यायच्या, क्रोशेच्या बाजूची चेन सोडून प्रत्येक चेन मध्ये एक एक सिंगल खांब घालायचा आहे। एक चेन घ्यायची, पुढच्या या 2 टाक्याच्या मधला जो भाग आहे त्याच्यामध्ये घालून स्लिप स्टिच करून घ्यायचं। 4 चेन घ्यायच्या, क्रोशेच्या बाजूची चेन सोडून पुढच्या 3 चेन वरती प्रत्येकी एक एक सिंगल खांब। हे पहा, एक चेन घ्यायची, पुढच्या राख्यावरती सेम पॅटर्न आपण कंप्लीट करायचा आहे। अशा पद्धतीने हे मी सगळं कंप्लीट करून घेते, इथपर्यंत कंप्लीट करते। हे पहा, हे शेवटपर्यंत मी कंप्लीट करून घेतलेला आहे। आता ह्याचा जो
शेवटचा भाग आहे एंडिंग, तो इथेच आपल्याला इथे असा कंप्लीट करून घ्यायचा आहे. थोडंसं लांब ठेवून हे कट करायचं आहे आणि ही एक चेन घेऊन हे फिक्स करून टाकायचं आहे, जेणेकरून हे इथे अटॅच झालं. हा वाला दोरा आहे तो एक किंवा 2 नॉट घालून हे असं फिक्स करायचं आहे आणि आपल्याला आता इथे ग्रीन दोरा जॉईन करायचा आहे. आता ग्रीनचं वर्क जॉईन करताना लक्षात ठेवायचं आहे, हे जे ही ही आपली फ्रंट साईड आहे आणि ही बॅक साईड आहे, जेणेकरून म्हणजे आपण जेव्हा हे केलं आहे स्टिचेस घातले तेव्हा ही जी आहे ही असे उलटे झालेले आहेत. तर ती उलटे ज्या साईडला झाले आहेत ना त्या साईडलाच आपल्याला इथे ग्रीन जॉईन करायचं आहे, बॅक साईडला नाही. आता मी इथे ग्रीन कलर दोरा जॉईन करून घेते. त्याला सुद्धा स्टिच तोच वापरणार आहे. सुई मी 5 mm क्रोशेकच वापरणार आहे. इथे आधी पहिलं मी स्लिप नॉट करून घेते आणि इथे आपल्याला एक सिंगल खांबने जॉईन करून घ्यायचं आहे. त्यासाठी हा दोरा या साईडने घालायचा आहे, खालच्या साईडने लेसच्या इथे सुई घालायची. लेस आणि दोऱ्याच्या मध्ये सुई आणि दोऱ्याच्या मध्ये लेस आली पाहिजे, हे पहा अशा पद्धतीने. आणि इथे एक स्लिप स्टिच करायची. जॉईन करून झाल्यावर आपल्याला इथेच एक सिंगल खांब बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून हा दोरा जो आहे तो फिक्स राहतो इथे. आता 5 चेन घ्यायचे, 1 2 3 4 5 चेन घेऊन आता प्रत्येक वेळी हा जो ग्रीन दोरा आहे सेंटरला तिथे आपल्याला सिंगल खांब करायचं आहे आणि 5 चेनची स्पेस द्यायची आहे मध्ये. 5 चेन झाल्या. आता पुढचा जो ग्रीन कलरचा हा लूप आहे, म्हणजे 2 हे स्टिचेस दोन्ही साईडचे त्याच्यामधला जो लूप असतो त्या लूपमध्ये आपण प्रत्येकी एक सिंगल खांब करणार आहे आणि मध्ये 5 चेनचा स्पेस. 4 आणि 5. 1 2 3 4 5. अशा पद्धतीने हे मी कंप्लीट करून घेते. हे पहा, जेणेकरून आपली ही पट्टी अशी ही रेडी झाली. त्याची एंडिंगपर्यंत आपल्याला कंप्लीट करून घ्यायची. आता ही कंप्लीट झाल्यावरती आपल्याला जर हवी तर अशीच्या अशी पट्टी मिळून असं आपण हार म्हणून बाप्पाला किंवा फोटो फ्रेमला घालायचं असेल तर घालू शकतो. अदरवाईज जर आपल्याला शेपमध्ये हवी असेल तर हे थोडंसं खेचायचं दोन्ही साईडने, इथे सेंटर पॉइंट ठेवून. लेसला आपण विणलेला आहे लेसच्या भोवती, त्यामुळे आपल्याला हे इझिली खेचता येतं. बघा, थोडंसं खेचून घट्ट करायचं आहे आपल्याला, म्हणजे साधारणप्रमाणे 1-2 इंच कमी होईल. आणि हे असं ट्विस्ट करत जायचं आहे. हे पहा, आणि रेडी झालेला आहे आपला असा कलरफुल हार बाप्पासाठी किंवा फोटो फ्रेमसाठी सुद्धा गणपती बाप्पाच्या. किती छान दिसतो पहा. कुठल्याही फोटो फ्रेमसाठी आपण हा वापरू शकतो. ट्विस्टेड असा हा कलरफुल हार. हे पहा.
मी हा 12 इंच बनवलेला आहे. मेजरमेंट व्हिडिओच्या सुरुवातीला आहे, तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढील नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये पाहायला मिळतील. धन्यवाद.